नमस्कार. आज आपण कोबीच्या वड्या बनवणार आहोत. यासाठी मी ते कोबी घेतलेला आहे बारीक चिरून एकदम बघू शकता. त्याच्यानंतर कांदा घेतलाय, एक तीळ घेतले, दही घेतलंय, कोथिंबीर घेतले, हिंग घेतलंय, आलं लसूण मिरचीचं वाटण घेतलंय, ज्वारीचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय, जिरा पावडर घेतली आहे, मीठ घेतलंय, हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलंय, धना पावडर, गरम मसाला. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. कोबी, कांदा, त्याच्यामध्ये मी 2 चमचे दही घालते. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये. त्याच्यानंतर जिरा पावडर घालते. तुमचं जेवढा असेल त्याच्या अंदाजाने घाला. थोडंसं हिंग घालायचं, तीळ घालायचे, कोथिंबीर घालायची, मीठ घालायचा, हळद घालते, लाल तिखट घालते, मिरच्या पण वाटलेल्या आहेत मी. लाल तिखट सांभाळून घाला. धना पावडर घालते, गरम मसाला, त्याच्यानंतर आपल्याला पीठ घालायची आहेत. ज्वारीचं पीठ घेतलंय मी. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ घेतलंय, हे बेसन पीठ घेतलंय. यात आपल्याला सगळं एकत्र मळून घ्यायचंय आणि नंतर मग उकडून घ्यायचंय. आता मी व्यवस्थित मळून घेते हा पीठ. आलं लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे. ते पाणी शक्यतो लागलं तरच घाला, नाहीतर याच्यामध्येच मळून घ्या. कोबीला पाणी सुटतं आणि दही पण घातलंय मी थोडंसं. तुम्हाला दही नसेल घालायचं तर लिंबू पण थोडंसं घालू शकता. हे बघा, थोडंसं मी पाणी वापरलंय आणि असं मळून घेतलंय. आता मी उकडायला टाकते. हे मी एका प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी वडी थापून घेणार आहे. तुम्ही असे गोल रोल केलेत तरी चालतील. हे बघा, मी याच्यामध्ये असं थापून घेते व्यवस्थित. तुम्ही असे गोल रोल केलेत तरी चालतील, कोथिंबीरच्या वडीसारखे. व्यवस्थित घ्यायचं थापून आणि एक 15-20 मिनिटं उकडून घ्यायचं त्यांना स्टीमर मध्ये. हे बघा, मी व्यवस्थित आता थापून घेतलेलं आहे आणि मी आता उकडून घेते. हे बघा, तयार झाले. आता हे मी आता स्टीमर मध्ये उकडायला टाकते 15 मिनिटं. हे बघा, मी वड्या कोबीच्या आता उकडून घेतलेल्या आहेत स्टीमर मधून. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही कढई टोप ठेवून त्याच्यामध्ये उकडू शकता. हे बघा, वड्या मी आता पाडून घेते. ते बघा कशा वड्या पडल्यात मस्त. आता मी त्यांना छान खरपूस तळते. मग आपल्या कोबी वड्या तयार आहेत. तेल आता तापलेलं आहे. मी आता वड्या सोडते त्याच्यामध्ये. दोन्ही बाजूनी छान मध्य आचेवरती खरपूस तळून घ्यायच्या. करून बघा, या वड्या खूप छान लागतात खायला.
सुंदर खुसखुशीत अशा मस्त मी तळून घेते दोन्ही बाजूनी. आता हे पलटते. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की सपोर्ट करा. थँक्यू.